नागपंचमीनिमित्त आपण पुरणपोळ्या करणार आहोत आणि ते तेलावरच्या मी 2 वाटी पीठ घेणार आहे आणि चाळून घेणार आहे. चाळून घेतल्यामुळे काय होतं, त्यामध्ये जे असेल ते सर्व निघून जातं. चाळून घेणार आहे. आपण हे करून मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपण एकदम सैल मळणार आहोत. तेलावरच्या पुरणपोळ्या करणार आहे, त्यामुळे हे पीठ जरा सैलच असणार आहे. टाकून आपण परत एकदा मळणार आहोत. हे एवढं सैल पाहिजे. ट्रान्सफर करणार टाकणार आहोत. चला आता आपण सुरू करूया. गोळा आहे ना,
झाले. आपल्या पोळ्या बघा किती छान झालेले पुरण भरलेले आणि मऊ आहे. अशा प्रकारे पोळ्या आपल्या रेडी आहे. आपण नागपंचमीची थाळी बनवणार आहोत. कटाची आमटी, हा भात, हे दूध, पापड, नाचणीचे पापड, आणि पुरणपोळ्या. झाले, आपली थाळी तयार आहे. अशा प्रकारे बनवून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक पण करा, बाजूला बेल आयकॉन प्रेस करा.